नमस्कार मित्रांनो, मी राज करतो चॅनलचं नाव राज क्रिएशन. तर मित्रांनो, आपला नवीन व्हिडिओ आलेला आहे ना पुन्हा. तर नक्की त्याला हिंदबद्ध बघा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर कोणता न्यू सॉन्ग पाहिजे व्हिडिओ तर तो कमेंट करा, आपण नक्की त्या सॉन्ग व्हिडिओ करूया. ओके. आणि सगळं मटेरियल टेलिग्राम टाकलेलं असतं, टेलिग्रामला नक्की जॉईन करा. आणि सगळं लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळे टाकलेलं आहे, तिथे जाऊन जॉईन करून घ्या. आणि आपल्या इंस्टालासुद्धा फॉलो करा. ओके. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करूया आपण. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टेंशन नहीं लेने का, आपण है ना. क्या बढ़िया था गुरु.